हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका. आज आपण मालवणातली कोकणातली एक सगळ्यांची आवडती अशी एक रेसिपी बनवणार आहे. ती म्हणजे फणसाची भाजी. हा इथे फणस घेतलेला आहे आपण. आता तो आपण साफ करून घेणार आहोत. कापण्यापूर्वी आपण हाताला तेल लावून घेणार आहोत थोडंसं. त्याचबरोबर कोयता किंवा चाकू जो वापरणार आहोत त्याला सुद्धा आपण तेल लावून घ्यायचं आहे. फणस कापायला मी ते सुरी वापरत आहे. फणसाची साल थोडीशी पातळ आहे, त्यामुळे इझिली कापला जातोय तो. हे असे फणसाचे काप करून घ्यायचे. त्यानंतर आपण आता गरे काढून घेणार आहोत. हे असे सर्व गरे आपण बाजूला काढून घेऊ. गरे आपण साफ करून घेतलेले आहेत. आता ते आपण कापून घ्यायचे. हे असे कापून घ्यायचे. आतमधली जी बी असते ती काढायची आहेत. हे गरे असे काढून घ्यायचे. त्यानंतर ही बी असते त्याच्यावर जे हे टरफल असतं ते काढून टाकायचे. परत अजून एक जाड अशी साल असते ती काढून घ्यायची. ही अशी काढून घ्यायची. ही एक साल काढायची. त्यानंतर अजून एक साल असते ती काढायची. इथे गरे मी साफ करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बिया वेगळ्या साफ करून घेतलेल्या आहेत. ह्या बिया त्या मला हव्या तशा मी कापून घेणार आहे साफ करून. गरे आपण हे असेच हाताने बारीक करणार आहोत. जास्त बारीक करायचे नाही आहेत. हे असे बारीक करून आपण पाण्यामध्ये घालून ठेवणार आहोत. फणसाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये आपण भाजी करण्यासाठी जो फणस घेणार आहोत त्याचा गरा हा असा जाड असला पाहिजे, तरच भाजी चांगली होते. पातळ गरा असेल तर भाजी चांगली होत नाही. इथे गरे बारीक नीट करून घेतलेले आहेत आपण. त्याचबरोबर बियासुद्धा आपण बारीक करून घेतलेले आहेत. बिया मी वेगळ्या पाण्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. गरे आपण पाण्यामध्ये घालायचे आहेत. भाजी नीट करायला थोडा जास्त वेळ लागतो, पण याचं साहित्य फार कमी आहे आणि फार कमी वेळात ही भाजी होते. इथे मी कांदा घेतलेला आहे अर्धा. कांदा ऑप्शनल आहे, कांदा नाही घातला तरी चालू शकतो. मोहरी घेतलेली आहे. इथे दररोजच्या वापरातला जो मसाला असतो तो घेतलेला आहे. हिंग, मसाला, हळद असं एकत्रच घेतलेलं आहे. त्यानंतर ही मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यामध्ये मी मिरचीसुद्धा वाटलेली आहे, हिरवी मिरची. कढईमध्ये तेल तापलेले आहे. त्यानंतर मी मोहरी घालून घेत आहे. तुम्हाला जर जिरा आवडत असेल तर तुम्ही जिरंसुद्धा वापरू शकता. मोहरी तडतडली आहे. त्यामध्ये मी हा ठेचलेला लसूण घालणार आहे. तो मी साहित्यामध्ये दाखवला नव्हतं. कांदा ऑप्शनल आहे. कांदा न घालता तुम्ही फक्त ठेचलेला लसूण घालू शकता. मोहरी चांगली तडतडली आहे. लसूणसुद्धा चांगला शिजला आहे. आता आपण कांदा घालून घेऊ. कांदा 1 मिनिट परतून झालेला आहे. आता आपण हळद मसाला घालून घेऊ. त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. त्यामध्ये आता बिया फक्त आधी घालून घेणार आहे. बिया थोड्या शिजवून घेणार आहे मी.
यामध्ये थोडं मीठ घालणार आहे. यामध्ये थोडं मीठ घालून घेते. त्यानंतर थोडंच पाणी घालून घेणार आहे, साधारण 2 ते 3 टेबलस्पून, सॉरी 2 ते 3 टीस्पून घालून घेणार आहे. ह्या बिया कोवळ्याच आहेत, तरीसुद्धा मी 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहेत. आधी गॅस मध्यम ठेवायचा, झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपण आता गरे घालून घेणार आहोत. गरे चांगले परतून घेऊन परत झाकण घालून 5 ते 6 मिनिटं आपण भाजी शिजवून घेणार आहोत. भाजी छान शिजली आहे. सुरुवातीला मी थोडंसं मीठ घातलं होतं. आता मी परत थोडंसं चेक केलं तर मीठ थोडं कमी लागलं. त्यानंतर मी मीठ घालून घेणार आहे. भाजी अशी दाबून बघायची की चांगली भाजी शिजली आहे. आपली रेसिपी तयार आहे. फणसाची भाजी ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.